सध्याच्या करोनाच्या काळात गरम पाणी, वेगवेगळे काढे हे सगळं पिऊन तुम्हाला कंटाळा आला असेल ना? चला तर आज काहीतरी वेगळं ट्राय करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरी उपलब्ध असलेल्या मोजक्या साहित्यात तयार होणारं टोमॅटो सूप बनवूया. नमस्कार, वंजारी सिस्टर्स अँड फॅमिली या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडतात ना? मग लगेचच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनही प्रेस करा म्हणजे तुम्ही आमची एकही रेसिपी मिस करणार नाही. सूप तयार करण्यासाठी सगळ्यात आधी इथे आपण लहान आकाराचे 4 टोमॅटो घेतलेत. आता साहित्यामध्ये आपण घेतलंय 1 चमचा जिरे, कढीपत्त्याची काही पानं, आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा, 2 हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने मधून कट करून घेतलेल्या आहेत, हळद पाव चमचा, मिरची पावडर इथे अर्धा चमचा घेतली आहे, तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, चवीप्रमाणे मीठ आणि साखर अर्धा चमचा टोमॅटोचा आंबटपणा जावा म्हणून. सुरुवातीला आपल्याला टोमॅटो पाण्यामध्ये शिजवून घ्यायचेत. त्यासाठी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही टोमॅटोला कट मारायचेत, म्हणजेच अशा पद्धतीने ते थोडे थोडे चिरून घ्यायचेत. यामुळे काय होतं, आपले टोमॅटो व्यवस्थित आणि पटकन शिजतात. ही प्रोसेस चालू असतानाच आपण गॅसवर एका छोट्या आकाराच्या पातेल्यामध्ये 1.5 ते 2 ग्लास पाणी तापायला ठेवलेलं आहे आणि त्या पाण्यामध्येच आपण हे टोमॅटो शिजवायला ठेवणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. तुम्ही हे टोमॅटो कुकरमध्ये शिजवून घेतले तरी काहीच हरकत नाही. कुकरच्या 2 शिट्ट्यांमध्ये हे व्यवस्थित शिजतात. पातेल्यामध्ये हे शिजायला मीडियम फ्लेमवर साधारण 10 ते 15 मिनिट लागतात. टोमॅटो शिजल्यानंतर थोडे थंड होऊ द्यायचेत आणि त्यानंतर आपण अशा पद्धतीने त्याच्या साली काढून घेणार आहोत. आणि आता यांची आपल्याला मस्त प्युरी बनवून घ्यायची आहे मिक्सरमधून. टोमॅटो शिजवताना आपण जे पाणी वापरलं होतं तेच आपण सूप करताना वापरणार आहोत, कारण टोमॅटोचा बऱ्यापैकी अर्क त्याच्यामध्ये उतरतो. आता आपण टोमॅटोची व्यवस्थित प्युरी करून घेऊयात मिक्सरमधून. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. आता गॅसवर मीडियम फ्लेमवर आपण एक कढई तापायला ठेवूया. कढई गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये 1 चमचा तेल ॲड करूया आणि तेल छान गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये नेहमीप्रमाणेच जिरे टाकणार आहोत. आत्ता थोडेच वापरायचे, थोडे आपल्याला शेवटी लागणार आहेत. त्यानंतर कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट आणि हिरव्या मिरच्या. हे सगळं 1 मिनिटभर व्यवस्थित परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये जाईल हळद. हळद पण 1 मिनिटभर मिक्स करायची. आणि आता यामध्ये आपण ॲड करायची आहे टोमॅटोची प्युरी. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. प्युरी बनवताना यामध्ये थोडासा पाण्याचा वापर केला होता, त्यामुळे हे थोडं पातळसर दिसते. साधारण अर्धी वाटी पाणी वापरलं होतं. आता आपण ते पाणी ॲड करतोय ज्यामध्ये आपण टोमॅटो शिजवून घेतले होते. पाणी किती ॲड करायचं हे पूर्णपणे तुमच्या चॉईसवर आहे, कारण काहींना खूप पातळ सूप आवडतं तर काहींना दाटसर आवडतं. त्यामुळे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. आता या टोमॅटो सूपला छान उकळी काढून घेऊया. आणि उकळी आल्यानंतर आपण यामध्ये ॲड करणार आहोत मिरची पावडर. त्यानंतर जिरे टाकायचेत, थोडे वाटून किंवा पूड करून टाका, जे आपण सुरुवातीला थोडे साईडला काढून ठेवले होते. जिरे पूड अशी उकळीमध्ये टाकल्यामुळं त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो सूपमध्ये. थोडीशी कोथिंबीर आणि सगळ्यात शेवटी थोडीशी साखर. आता हे सूप आपण 2 मिनिट उकळू देऊया, म्हणजे नंतर ॲड केलेले सगळे घटक व्यवस्थित एकजीव होतील. चला तर आपलं गरमागरम आणि चटकदार टोमॅटो सूप तयार आहे. अगदी सोपी रेसिपी आहे, घरातल्या सगळ्या साहित्यापासून बनवलेली आहे. लगेचच बनवून बघा आणि कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.
आणि आमच्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर.